पक्षश्रेष्ठींनी भारतीय जनता पार्टीचं जिल्हा परिषदेचं तिकीट मला देण्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि मी भाषणात ते सुद्धा बोलले, पण तो भाग वगळण्यात आला आणि नको तो भाग पुढे आणून काहीतरी गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे आणि लोकांच्या भावना होत्या आणि त्यामुळे मी सांगितलं की समजा युती झाली आणि काही कारणाने भारतीय जनता पार्टीचं तिकीट मला मिळालं नाही तर घड्याळ बांधायला मी लोक भावना समजून त्या ठिकाणी हे वक्तव्य केलेलं आहे. मी आजही भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. ज्यांनी कुणी ही क्लिप केलेली आहे त्यांनी ती क्लिप पूर्ण दाखवणं हे अपेक्षित होतं. मी जरी चिखलीकर साहेबांची मुलगी असले तरी पण भारतीय जनता पार्टीची एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी भारतीय जनता पार्टीचं काम सातत्याने करत असते, करत राहील हे मी आवर्जून सांगते. नांदेडमध्ये नव्यानेच भाजपमध्ये आलेल्यांनी हे अशा पद्धतीचे आदर्श प्रयत्न थांबवावेत ही विनंती सुद्धा मी या निमित्ताने करणार आहे.